नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शाळेमध्ये ड्रॉइंगसाठी त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ह्या ज्या परीक्षांना आपण बसत असतो, या परीक्षांसाठी लागणारं जे साहित्य आहे, हे साहित्य कोणत्या प्रकारचं आपण घेतलं पाहिजे, त्याचप्रमाणे या साहित्याचा उपयोग करताना कशा प्रकारे त्याचा उपयोग केला गेला पाहिजे, जेणेकरून आपल्याला परीक्षेमध्ये जी ग्रेड आपल्याला कशी चांगल्या प्रकारे वाढवून घेता येईल, या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आपण व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्यातील एक एक साहित्याची व्यवस्थित माहिती होईल आणि त्याचा वापर कसा करायचा हे सुद्धा आपल्याला यातून अतिशय सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. निश्चितच आपल्याला हा व्हिडिओ आवडेल अशी आशा आहे. मग काय, चला तर बघूया. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याकडे एक चांगलं ड्रॉइंग बुक A4 साईजचं असणं आवश्यक आहे, ज्याच्यावर एक चांगल्या प्रकारची रेखाटनं करण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होतो. पेपर क्वालिटी चांगली असल्यामुळे रेखाटनही चांगली होतात आणि रंगकामही सुरेख पद्धतीने होतं. रेखाटन करण्यासाठी आपल्याला HB पेन्सिलचा उपयोग करायचा आहे. त्याचप्रमाणे एक चांगल्या क्वालिटीचं इरेजर आणि शॉर्पनर या गोष्टी असणं आवश्यक आहे. पेन्सिल वेळोवेळी शार्प करणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून आपण जे चित्र काढणार आहोत ते सूक्ष्मरित्या चांगल्या प्रकारे काढण्यास आपल्याला त्याची मदत होते. यानंतर चित्र काढल्यावर रंगकामासाठी सुद्धा कोणत्या प्रकारचे रंग वापरावेत या संदर्भात आपण वॉटर कलरमध्ये अशा प्रकारचे केक रंग सुद्धा आपल्याला मार्केटमध्ये मिळतात. यांचा सुद्धा उपयोग आपण रंगकामासाठी करू शकतो. त्याचप्रमाणे पोस्टर कलर यांचा सुद्धा आपण रंगकामासाठी उपयोग करत असतो. तर याला आपण ओपेक मीडियम असं म्हटलं जातं आणि यासाठी आपल्याला पांढरा रंग जो आहे हा जास्त घेणं गरजेचं असतं, कारण आपल्याला ज्या टिंट आहेत त्या बनवण्यासाठी या पांढऱ्या रंगाचा जास्त प्रमाणावर उपयोग होत असतो. सुरुवातीलाच जर आपण 20 रंगाचा बॉक्स घेतला तर इतर ॲडिशनल ज्या शेड्स असतात त्या आपल्याला घेण्याची आवश्यकता भासत नाही. हे आहेत वॉटर कलर. 24 शेडचा हा बॉक्स आहे. याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे विविध शेड्स बघायला मिळतात. आता ह्या ज्या सर्व शेड्स आहेत तर यांचा उपयोग आपण पाणी कमी जास्त प्रमाणावर वापरून त्याच्या विविध रंगछटा बनवू शकतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपण मेमरी ड्रॉइंग व इतरही ड्रॉइंग रंगवू शकतो. अशा प्रकारे आपल्याला वॉटर कलर, पोस्टर कलर वापरण्यासाठी विविध ब्रश हे मार्केटमध्ये आहेत. या ब्रशचा उपयोग अतिशय कौशल्याने आपण केल्यास आपलं चित्र हे अतिशय चांगल्या प्रकारे आपण रंगवू शकतो. आता हे सर्व राऊंड ब्रश आहेत. हे वेगवेगळ्या प्रकारचे राऊंड ब्रश या ठिकाणी अवेलेबल आहेत. तसेच आपल्याला जे फ्लॅट ब्रश आहेत हे फ्लॅट ब्रश सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहेत. यांच्या उपयोगाने आपण अतिशय चांगल्या प्रकारे रंगकाम करू शकतो. तो आता हा जो ब्रश आहे हा मोठा 1 इंची फ्लॅट ब्रश आहे. तर मोठ्या भागांमध्ये रंगकाम करण्यासाठी आणि लवकरात लवकर आपलं रंगकाम पूर्ण होण्यासाठी याची खूप चांगल्या प्रकारे आपल्याला मदत होत असते. त्याचप्रमाणे हा जो दुसरा ब्रश आहे याचा उपयोग आपण टेक्स्चर्स देण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे करू शकतो. झाडाचं टेक्स्चर द्यायचं असेल तेव्हा आपण चांगल्या प्रकारे, गवतासाठी, अशा विविध पद्धतीने कौशल्याने जर आपण याचा उपयोग केला तर आपलं चित्र हे अतिशय सुरेख आणि क्रिएटिव्ह होण्यासाठी आपल्याला या ब्रशचा खूप चांगला फायदा हा होत असतो. या लहान ब्रशचा उपयोग आपण लहान कामांसाठी, छोट्या जागेमध्ये रंगकाम करण्यासाठी केला जातो आणि मोठ्या जे राऊंड ब्रश आहेत त्यांचा उपयोग आपण मोठ्या कामांसाठी, मोठ्या जागेमध्ये रंगकाम करण्यासाठी चांगल्या प्रकारे आपण करू शकतो. आता हे जे ब्रश आहे हे ब्रश
पोनी एअर ब्रश आहेत। याआधी आपण सिंथेटिक एअर ब्रश बघितले आणि हे जे पोनी एअर ब्रश असतात हे खास करून वॉटर कलरसाठी वापरले जातात, कारण यांच्यामध्ये पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता असते ही जास्त प्रमाणावर असते आणि त्यामुळे वॉटर रंगामध्ये पाणी मिक्स केल्यानंतर ते सहज पद्धतीने फ्लो देण्यासाठी, मिक्स करण्यासाठी आणि पसरवण्यासाठी व याचा खूप चांगल्या प्रमाणावर आपल्याला उपयोग होतो। तर आपण आपल्या गरजेप्रमाणे, आवश्यकतेनुसार ज्या ज्या वेगवेगळ्या ब्रशचा आपल्याला उपयोग करायचा असेल त्याप्रमाणे आपण करू शकतो। आता या ब्रशच्या साहाय्याने रंग मिक्स करण्यासाठी अशा प्रकारच्या पॅलेट आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, मोठी पॅलेट आणि छोटी पॅलेट। आता ही जी पॅलेट आहेत ह्या पॅलेटमधले हे विविध रकाने, जे छोटे रकाने आहेत तर यांचा उपयोग आपल्याला पोस्टर रंगापासून टिंट अँड शेड बनवण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे होतो आणि या मोठ्या रकान्यांचा उपयोग आपल्याला वॉटर कलर अतिशय चांगल्या प्रकारे वापरता येतात। तशाच प्रकारे या छोट्या पॅलेटमधील विविध रकान्यांचा उपयोग आपण विविध रंगछटा बनवण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे करू शकतो। आता याचप्रमाणे हे रंग मिक्स करण्यासाठी आपल्याला पाणी ची गरज असते आणि हे पाणी भरून ठेवण्यासाठी या स्प्लिट बाउल आहे आणि याची बनावट अशी असते की सहसा याच्यातलं पाणी हे खाली पडत नाही। त्याचप्रमाणे आपल्याला डस्टर क्लॉथची गरज असते। आपण जेव्हा रंगकाम करत असतो तेव्हा ब्रश व्यवस्थित पुसण्यासाठी याची गरज असते। त्याचप्रमाणे स्प्लिट बाउल, अशा प्रकारचे 2 स्प्लिट बाउल आपल्याकडे असले किंवा दुसरा एखादा छोटा मग आपल्याकडे असेल तरीसुद्धा आपल्याला याचा उपयोग हा 2, एक स्वच्छ पाणी आणि एक खराब पाणी साठवण्यासाठी आपल्याला करता येतो। स्वच्छ पाणी जर आपण रंगांमध्ये टाकलं तर त्याच्यामुळे आपल्या रंगछटांमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नसतो। आणि त्याचप्रमाणे या जो डस्टर क्लॉथ आहे हे पण आपल्याकडे जर 2 असले तर आपल्याला अडचणीच्या काळामध्ये त्याचा एक चांगल्या प्रकारे उपयोग आपल्याला करता येतो। अशा प्रकारच्या साहित्यामुळे आपलं जे काम आहे हे सुखकर होत असतं। आता रंगकाम करत असताना आपल्याला अजून कौशल्याने आणि विविधता जर आपल्याला आपल्या कामामध्ये आणायची असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे रंगसुद्धा आपण कौशल्याने त्याचा उपयोग करू शकतो। या कलर पेन्सिल आहेत। या कलर पेन्सिलचा उपयोग आपण वॉटर कलरने रंगकाम केल्यानंतर ग्रेडेशन करण्यासाठी, शेडिंग करण्यासाठी आपण याचा उपयोग करू शकतो। त्याचप्रमाणे ऑइल पेस्टल कलर आहेत। ह्या ऑइल पेस्टल रंगाचा सुद्धा उपयोग आपण मिक्स मीडियम ही जी आपली पूर्ण टेक्निक आहे या टेक्निकचा उपयोग करण्यासाठी आपण करू शकतो। हा 24 रंगांचा पेन्सिलचा बॉक्स आहे। आपण याच्यापेक्षा 12 रंगांचाही आपण घेऊ शकतो आणि त्याचप्रमाणे हा ऑइल पेस्टलचाही बॉक्स आपण अतिशय चांगल्या प्रकारे जर याचा उपयोग केला तर आपलं चित्र हे अतिशय चांगलं सुंदर बनवण्यासाठी याचा उपयोग आपल्याला करता येत असतो। त्याचप्रमाणे हे आहेत ब्रश पेन। या ब्रश पेनचा सुद्धा उपयोग आपण कॅलिग्राफीसाठी, विविध प्लेन ठिकाणी आपल्याला जिथं रंगकाम करायचं असतं तर अशा ठिकाणी सुद्धा आपण याचा कौशल्याने उपयोग करू शकतो। याचे स्ट्रोकही खूप चांगले येत असतात। थोड्याशा सरावाने आपण यांचाही उपयोग चांगल्या प्रकारे करू शकतो। आता हे आहेत प्लास्टिक क्रेयॉन्स आणि या प्लास्टिक क्रेयॉनचा उपयोग सुद्धा आपण आपल्या रंगकाम करत असताना, चित्रांमध्ये ग्रेडेशन करत असताना, शेडिंग देताना अतिशय चांगल्या प्रकारे करू शकतो। हे आहेत वॅक्स क्रेयॉन्स। तर अशी ही जी विविध मीडियम आहेत या वेगवेगळ्या मीडियमचा कौशल्याने आपण वापर केल्यास आपलं चित्र अतिशय सुंदर होऊ शकतं। आता हे जे चित्र रेखाटत असताना एक चांगला पॅड आपल्याकडे असणं गरजेचं असतं। आता याची जी साईज आहे ही मोठी असल्यामुळे आपल्याकडे असलेला A4 साईजचा जो ड्रॉइंग पेपर असतो, जो परीक्षेसाठी सुद्धा A4 साईजचा ड्रॉइंग पेपर येतो, हे जे ड्रॉइंग शीट आहे हे पूर्णपणे या पॅडवर अतिशय चांगल्या प्रकारे बसतं आणि त्याच्यामुळे पेपर फोल्ड होण्याची शक्यता नसते आणि पेपर खराब होणार नाही। आता अशा प्रकारची जी रंगांची प्रॅक्टिस आहे, ग्रेडेशनची प्रॅक्टिस आहे, चांगल्या प्रकारे ही करू शकतो। जे एक्स्ट्राचे पेपर्स आहेत हे आपण प्रॅक्टिससाठी सुद्धा छानपैकी उपयोगात आणू शकतात। तर एलिमेंटरी आणि इंटरमिजिएटचा सराव करताना अशा प्रकारचे जास्तीचे ड्रॉइंग पेपर A4 साईजचे आपण घेतले तर आपल्याला सरावासाठी, परीक्षेच्या दृष्टिकोनातून त्याचा अतिशय चांगला फायदा होऊ शकतो। आता एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या ज्या ड्रॉइंग ग्रेड परीक्षेसाठी आपल्याला मार्केटमध्ये अशा प्रकारचं जे न्यू सिलेबस आहे त्याचं बुक अवेलेबल आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण विविध प्रकारचे ड्रॉइंग, काही
रेफरन्स ड्रॉइंग हे सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे दिलेले असतात, तर त्यांचाही उपयोग आपल्या सरावासाठी आपल्याला होत असतो. आता याच्यामध्ये जॉमेट्री असते आणि या जॉमेट्रीचा सराव करण्यासाठी आपल्याला एक चांगला जॉमेट्री बॉक्स, नंतर एक मोठी स्केल, त्याचप्रमाणे लीड पेन्सिल आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आता हे जो जॉमेट्री बॉक्स असतो याच्यामध्ये या साऱ्या गोष्टी आपल्याला मिळत असतात. त्याचप्रमाणे याचा चांगल्या प्रकारे उपयोग करणे, सराव करणे हे खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला ही संपूर्ण माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास विनोद आर्ट स्टुडिओला लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्यायला विसरू नका. विनोद आर्ट स्टुडिओला पाहत राहा आणि शिकत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.